नमस्कार. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सर्वनाथ महाराज की जय. नमस्कार. मागच्या वेळेस आपण कृतज्ञता ह्या विषयावर येऊन थांबलो होतो, पण नुकतीच दिवाळी होऊन गेली, त्यामुळे मी दिवाळीच्या शुभेच्छा देत नाही आहे, पण संपूर्ण येणारं वर्ष आणि त्याच्या पुढली सर्व वर्ष तुम्हा सर्वांना सुखाची, आनंदाची, यशाची, उत्कर्षाची, आरोग्याची जाओ अशी मी सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. आता आपण जेव्हा दिवाळी म्हणतो, दिवाळी म्हणजे आनंदाचा दिवस असतो की आनंदाचे दिवस असतात. त्या दिवसामध्ये आपण आनंदी आनंद करत असतो. म्हणजे काय करतो आपण? आपण सर्वांना शुभेच्छा देतो, एकमेकांना शुभेच्छा देतो, एकमेकांना घरी बोलवतो, फराळ देतो. म्हणजे काय? आपण आनंदी आनंद करत असतो. आनंदच आनंदाचं राज्य चाललेलं असतं. आता हाच आनंद आपल्याला संपूर्ण वर्षभर नाही करता येणार का? किंवा प्रत्येक दिवशी का? प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणाला का नाही करता येणार? म्हणून सद्गुरूंनी असं म्हटलेलं आहे की सण सण म्हणजे काय? प्रत्येक क्षण हा सण व्हायला पाहिजे असं सद्गुरूंनी म्हटलेलं आहे. म्हणजे दिवाळीसाठी एक वर्ष थांबायची गरज नाही आहे, किंवा दिवाळी आल्यानंतरच लोकांना शुभेच्छा देणं, घरी आपल्या मुलाबाळांना शॉपिंग करणं आणि आनंद देणं, हे काय फक्त दिवाळीपुरती मर्यादित ठेवण्याची गरज नाही आहे. तर सद्गुरू म्हणतात प्रत्येक क्षण हा सण व्हायला पाहिजे. प्रत्येक क्षण सण व्हायला पाहिजे म्हणजे काय? प्रत्येक क्षण आनंदाची दिवाळी आपल्याला उपभोगता आली पाहिजे, आपल्याला अनुभवता आली पाहिजे. म्हणून ही दिवाळीच्या शुभेच्छा मी तुम्हाला दिल्या. काय दिल्या? की येणारं संपूर्ण वर्ष तुमचं आनंदाचं जावं. नुसतं वर्ष नाही तर येणारी सर्व वर्ष तुमची आनंदाची जावं अशा मी शुभेच्छा दिल्या. म्हणून हा दिवाळी जर आपल्याला ही दिवाळी जर आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाला साजरी करायची असेल तर सद्गुरूंनी सांगितलेला एकच उपाय, तो म्हणजे आनंद वाटा आणि आनंद लुटा. जेवढा तुम्ही आनंद वाटाल त्याच्या मल्टीप्लाईड मॅग्निफाईड होऊन तो तुमच्याकडे येईल आणि तुम्ही तो आनंद लुटाल. म्हणून आपण या दिवाळीला एक संकल्प करूया. काय संकल्प करूया? की आपण सतत प्रत्येक क्षणाला सावध राहूया. प्रत्येक क्षणाला सावध राहूया. आणि काय करणार? प्रत्येक क्षणाला सावध करायचं. तर मी प्रत्येक क्षणाला दुसऱ्यांना आनंद देतो की नाही एवढाच विचार करायचा, आणि कुठलाही विचार करायचा नाही. मी दुसऱ्यांना आनंद देतो की नाही हा एकच विचार प्रत्येक क्षणाला आला पाहिजे, त्याचं भान व्हायला पाहिजे आपल्याला. ते जर आपल्याकडे भान असेल तर आपण सतत प्रत्येक गोष्ट जी करू ती लोकांच्या आनंदासाठीच करू, लोकांना मदतीसाठीच करू. तर आपण हा जो आनंद देत राहिलो तर मी तुम्हाला सांगतो, सांगत नाही, मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो की तुमचं संसार, तुमचं जीवन, तुमचं कौटुंबिक सौख्य हे सगळं काही तुम्हाला मिळेल. कुटुंबात आनंद मिळेल, कंपनीमध्ये आनंद मिळेल, समाजामध्ये आनंद मिळेल, सगळीकडे आनंदी आनंदच मिळेल तुम्हाला. मग आपण जर सुखाचा शोधात तो बाहेर पडलेलो आहोत, प्रत्येकाला सुख आणि आनंद पाहिजे, मग हा एक मार्ग सद्गुरूंनी जो आपल्याला सुचवला आहे तो आपण का नाही करून बघूया. आता दिवाळीचा एक दुसरा अर्थ आपण काय म्हणतो, दुसरा अर्थ म्हणजे पहिला अर्थ आपण काय म्हणतो की दिवाळी ही प्रकाशाचा उत्सव आहे, दिव्यांचा उत्सव आहे. म्हणजे काय आहे?
अंधारातून प्रकाशाकडे आपल्याला जायचं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर अंधार असेल त्या अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे जायचं आहे, म्हणजे दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे. मग अंधार याचा अर्थ काय? तर सद्गुरूंनी सांगितलं, अंधार म्हणजे अज्ञान, अंधार म्हणजे अंधश्रद्धा, अज्ञान म्हणजे दुःख, अज्ञान म्हणजे अहंकार. ह्या अंधाराचा जो अर्थ आहे तो हा आहे. अंधार म्हणजे दुःख, लक्षात ठेवा. अंधार म्हणजे अहंकार, अंधार म्हणजे अज्ञान, अंधार म्हणजे अंधश्रद्धा. आपल्याला या गोष्टीकडनं प्रकाशाकडे जायचंय, म्हणजे ज्ञानाकडे जायचंय, म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. आणि या ज्ञानातूनच अंधश्रद्धेकडनं श्रद्धेकडे आपण जाऊ, दुःखाकडनं सुखाकडे जाऊ, आणि अहंकाराकडनं अलंकाराकडे जाऊ. अलंकार म्हणजे काय? आज आपल्याकडे अहंकार आपल्या संपूर्ण जीवनामध्ये भरलेला आहे. आपण सतत अहंकार आपल्या प्रत्येक कृतीतनं बाहेर पडत असतो आणि ते लोकांना दिसत पण असतो तो. त्यामुळे लोक आपल्याला अहंकारी म्हणून बघत असतात. म्हणून अहंकार आपण इतका कमी केला पाहिजे, इतका कमी केला पाहिजे, म्हणजे तो एक अलंकार म्हणून आपल्याकडे राहिला पाहिजे. म्हणून आपल्याला जर प्रकाशाकडे जायचं आहे, ज्ञानाकडे जायचं असेल, तर दुःखाकडनं सुखाकडे जायचं असेल, तर सद्गुरूंनी आपल्याला एकच टीप दिलेली आहे, सुंदर टीप दिलेली आहे, म्हणजे प्रत्येक क्षणाला आपण जे काही करतो, जे काही बोलतो, जे काही ऐकतो, ते सगळं आनंददायीच असलं पाहिजे. हा जर आपण संकल्प केला यावर्षी, तर तुमचा प्रत्येक क्षण पुढल्या वर्षी, प्रत्येक दिवस हा तुमचा आनंदाचा जाईल. तर करूया का आपण असा संकल्प? मला वाटतं ह्या सर्व तरुणांनी हा संकल्प करायला हरकत नाही, कारण आजचा जो आजची जी परिस्थिती आहे ती जर बघितली तर सर्वकडे स्ट्रेस आहे. ऑफिसमध्ये स्ट्रेस आहे, घरामध्ये स्ट्रेस आहे, सगळीकडे जिथे जाईल तिथे स्ट्रेस आहे. स्ट्रेस आहे म्हणजे तिथे दुःख आहे, लक्षात ठेवायचं. स्ट्रेस आहे तिथे चिंता आहे, स्ट्रेस आहे तिथे काळजी आहे, स्ट्रेस आहे तिथे सगळं काही वाईटच आहे. म्हणून हा स्ट्रेस आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आपल्याला आनंदी जीवन जगायचं आहे, आनंदी जीवन जगायचं. आता तुम्ही बघा, हा जो अहंकार आहे ना, अहंकार हा जर आपण कमी केला तर जीवनामध्ये आनंदी आनंद आहे, हे मी सांगतो तुम्हाला. आज अहंकाराचं राज्य आहे आपल्या जीवनावर, आपल्या रावणाचं, अहंकाराचं राज्य म्हणजे रावणाचं राज्य आपल्या जीवनावर सतत आहे. त्यामुळे आपण दुःखी आहोत, आपण पराभूत आहोत, आपण जेते नाही आहोत. म्हणून अहंकाराचं राज्य कमी कमी व्हायला पाहिजे आणि विठोबाचं राज्य यायला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. विठोबाचं राज्य म्हणजे आनंदाचं राज्य, आनंदाचं राज्य आपल्या जीवनात यायला पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं ते आज बघूया आपण. आता अहंकार म्हणजे काय? मी आणि माझं. आता बघा, तुम्ही सतत ऑफिसमध्ये काम करता. आता आपला विषय आहे वर्क लाईफ बॅलन्स. जर तुम्ही हा बघितला, ऑफिसमध्ये आपण काय करतो आणि घरी काय करतो हे जर आपण बघायचं जर ठरवलं, तर दोन्ही ठिकाणी अहंकार कार्यरत असतो. आपला जो अहंकार आहे तो फणा उघडून बसलेला असतो आणि त्याच्यामुळे कंपनीमध्ये सुद्धा प्रॉब्लेम आणि घरामध्ये सुद्धा प्रॉब्लेम आणि समाजामध्ये सुद्धा प्रॉब्लेम. मग हा अहंकार कमी कसा करायचा? आता अहंकार आपल्याला काय येतो? अहंकार म्हणजे मी, माझं आणि मला, ह्या गोष्टी आपण सतत पाहत असतो. मी मोठा, मी श्रेष्ठ, मला सर्व काही मिळालं पाहिजे, बाकीचे गेले खड्ड्यात, आणि हे माझं, ते माझं, ते माझं आपण म्हणत असतो. म्हणून अहंकार जर कमी करायचा असेल तर त्याला सर्वात सुंदर उपाय सद्गुरूंनी सांगितला, तो म्हणजे कृतज्ञता, ज्या विषयावर आपण गेल्या वेळेला आलो होतो. तुम्ही म्हणा, अहंकार आणि कृतज्ञतेचा संबंध काय आहे? खूप घनिष्ठ संबंध आहे. कृतज्ञ आपण कधी असतो? जेव्हा आपल्याला माहीत असतं
की जी काही गोष्ट घडते आयुष्यामध्ये, जे काही मला मिळतं आहे, त्याच्यासाठी मी एकटा जबाबदार नाही आहे किंवा मीच हे सगळं करू शकतो असं नाही आहे. सर्वांच्या मदतीने आपण सर्व गोष्टी करत असतो. म्हणून जेवढं आपण कृतज्ञ राहत राहू दुसऱ्यांसाठी तेवढं तुम्हाला अहंकार तुमचा कमी व्हायला लागेल. का कमी व्हायला लागेल? की तुम्हाला त्याची सतत जाणीव राहील की मी एकटा काहीही करू शकत नाही. आज मला सर्व मिळालं पाहिजे हा जो भाव आहे हा भाव अहंकारी भाव आहे. आणि तुम्हाला एकदा वाटायला लागले की माझ्याबरोबर सर्वांना मिळू दे, हे जेव्हा तुम्हाला वाटायला लागेल तेव्हा तुमची कृतज्ञता वाढायला लागेल, तुम्हाला तुमचं जीवन सुखावं व्हायला लागेल, सगळं काही चांगलं व्हायला लागेल. म्हणून कृतज्ञता हे सोपं नाही, मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जरा जीवनाकडे बघा, जीवनाकडे बघा. आपण सुरुवातच आईवडिलांपासून करू. आईवडील आपल्यासाठी एवढे कष्ट घेतात, लग्न होईपर्यंत तो मुलगा असं म्हणत असतो की माझे आईवडील, मी आईवडिलांसाठी काही करेन असं म्हणणारा मुलगा एकदा लग्न होऊन स्वतःच्या प्रपंचामध्ये गुंतला की आईवडिलांना विसरायला लागतो, आईवडिलांना विसरायला लागतो. म्हणून एकीकडे एकाने म्हटलंय, छान म्हटलं होतं की एक आईवडील चार मुलांना सांभाळू शकतात पण चार मुलं एका आईवडिलांना सांभाळू शकत नाहीत. असं का होतं? कारण कृतज्ञता नाही. लक्षात ठेवा, कृतज्ञता नाही, आईवडिलांबद्दल कृतज्ञता नाही. आपण आज जे काही आहोत, मग मोठे तुम्ही किती मोठा झाला असाल, किती शिकला असाल मोठं, हे सगळं आईवडिलांच्या कष्टातून आणि आईवडिलांच्या प्रयत्नातून तुम्ही झालाय याचा आपल्याला लगेच विसर पडतो. आणि हा विसर म्हणजेच कृतज्ञपणा. आणि हा विसर आपल्या पाचवीला पोचलेला आहे. तुम्ही बघा, आपल्याला लगेच एखाद्या माणसाने मदत केली तेव्हा आपण त्याला थँक्यू म्हणतो, पण थोड्या दिवसांनी त्याला पण विसरतो. आणि हा विसर हा आपला काय म्हणतात त्याला स्थायी भाव आहे. म्हणून चांगल्या गोष्टीचा विसर आणि कोणी जर वाईट केलं असेल त्याचा आठव कायम, आठव कायम असतो आपल्याला. मी ही गोष्ट विसरणार नाही असं म्हणतात. चांगल्या गोष्टी सगळ्या विसरून जातो मग केलेल्या. म्हणून हा जो विसर आहे ना, हाच मोठा रोग आहे आपल्याला, आपला रोग झालेला आहे. आणि या विसरातूनच कृतज्ञता आपण व्यक्त करू शकत नाही, कृतज्ञ आपण राहू शकत नाही, कारण विसर. तुम्ही बघा, एका जेव्हा एखादा माणूस तुम्हाला मदत करतो ना, तेव्हा तुम्हाला एवढं मोठं वाटतं त्याच्याबद्दल, पण ते नंतर ते मोठं वाटणं कमी कमी व्हायला लागतं आणि तुम्ही नंतर त्याला पूर्णपणे विसरून जातात. नुसतं पूर्णपणे विसरून जात नाही, उलट त्याच्याशी कृतज्ञ राहतात. ही एक मजा आहे. एक लहानशी गोष्ट सांगतो मी, तुम्हाला कळेल. एक मोठा श्रीमंत माणूस एका बोटीतनं चाललेला असतो आणि त्या बोटीला काहीतरी भोग पडतो आणि पाणी आतमध्ये यायला लागतं. त्या नावाडी सांगतो की आता अरे तुम्हाला पोहता येतं का? तो श्रीमंत माणूस म्हणतो नाही बाबा, मला पोहता येत नाही, आता तूच मला वाचवायचं आहे. तर आता नावाडी म्हणतो बघतो मी कसं वाचवता येईल ते बघतो, पण मला माहीत नाही आता शक्य किती आहे ते. तर ह्याच्या मनामध्ये एक एक कल्पना यायला लागतात की माझं जीवन किती महत्वाचं आहे. या नावाडीने मला जर वाचवलं तर सी सलामत तो पगडी पचास. म्हणून तो नावाड्याला काय सांगतो, अरे तू मला वाचवलंस ना, मी माझी सगळी प्रॉपर्टी तुला देऊन टाकीन. नावाडी हसतो, नावाडी काय बोलत नाही, नावाडी आपल्या प्रयत्नात असतो. नावाडीला काय बोलतोय असं पडलेलं नसतं, त्याला त्याला वाचवण्यासाठी महत्वाचं असतं. म्हणून तो त्याला वाचवायचा प्रयत्न करत असतो. थोड्या वेळाने तो कसा बसा बोटीवर चढतो, दुसऱ्या बोटीवरती एक बोट त्याला मदतीला येते, चढतो. चढल्यानंतर तो काय म्हणतो, मी तुला अर्धी प्रॉपर्टी देईन, तू काळजी करू नको नावाड्या, मी तुला अर्धी प्रॉपर्टी देईन. असं म्हणता म्हणता जसं तो जवळ यायला लागतो, किनाऱ्याच्या जवळ यायला लागतो, तसं त्याच्या मनात यायला लागतं कशाला एवढी अर्धी प्रॉपर्टी द्यायला पाहिजे, तसं काय त्यांनी मोठं केलं आहे, मला वाचवलंय काय, त्याचं कामच आहे. मग तो हळूहळू शेवटी जेव्हा किनाऱ्याला पोचतो तेव्हा अर्ध्या प्रॉपर्टीवरनं तो शेवटी एक 50 रुपये त्याला देतो आणि निघून जातो. सांगायचं मतलब काय की त्याला जी
महत्व होतं आपलं जीवन वाचून देण्याचं तेव्हा महत्व होतं. ते महत्व एकदा जीवन वाचल्यानंतर त्याला राहत नाही, म्हणजे त्याला विसर पडलेला असतो. आता तो विसरला की ह्याच्यामुळे आपण जगलोय, ह्याच्यामुळे आपण सगळं काही आता आनंद राहणार आहोत, तो त्याला पूर्ण विसरून गेला. त्याला 50-100 रुपये दिले आणि तो निघून गेला. असं आपलं आयुष्यामध्ये होत असतं. आई वडिलांबद्दल मी जे सांगितलं, आई वडिलांनी कष्ट करून, कधी कधी आई वडील स्वतः भुके राहून मुलांना खायला घालतात, स्वतःचे मजा काही करत नाही आयुष्यामध्ये, ते सगळे पैसे साठवून साठवून आपल्या मुलांसाठी वापरतात आणि मुलांना मोठं करतात, आणि त्याच मुलांना एक थोडा वेळ पण आपल्या आईवडिलांसाठी देता येत नाही. उलट आईवडिलांची त्यांना लाज वाटायला लागते, आईवडिलांची लाज वाटायला लागते. मध्ये आपण एक बघितलं, काय गोष्ट घडली आहे, पुण्याचीच गोष्ट घडलेली होती, झाली बरेच महिने वर्ष झाली त्याला. आई वडील जेव्हा आईचं जेव्हा मृत्यू झाला तेव्हा त्याची दोन्ही मुलं अमेरिकेत होती. त्याच्यातला एक मुलगा इकडे त्यांचं क्रियाकर्म करण्यासाठी आला. तेव्हा त्यांच्या वडिलांनी त्याला विचारलं की दुसरा का नाही आला, तर त्याने उत्तर काय दिलं, दुसरा तुमच्या वेळेला येणार आहे. म्हणजे हे क्रियाकर्मसुद्धा त्यांनी विभागून ठेवलं होतं, एवढा ते वेळ देऊ शकत नाही आपल्याला. आपली आई गेल्यानंतर सुद्धा त्यांना वेळ नाही आईला आईचं दर्शन घ्यायला. तर एवढं कृतज्ञ माणूस जेव्हा होतो ना, तो आयुष्यात तो कधीच सफल होत नाही, कधीच यशस्वी होणार नाही. लक्षात ठेव, यशस्वी जरी झाला तरी तो यशस्वी झाल्यासारखा वाटतो, पण तो यशस्वी नसतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणून कृतज्ञता हे खूप मोठं पुण्य आहे. कृतज्ञता हा मोठा अलंकार आहे, लक्षात ठेवायचं. आणि कृतज्ञता हा मोठा गुण आहे, आणि ज्याच्याकडे तो असेल ना, तो कधीच अहंकारी होणार नाही. आणि अहंकारी होऊन जो माणूस सर्वांना विसरतो ना, तसा तो कोणालाच विसरणार नाही, हे एक लक्षात ठेवायचं. म्हणून आई वडिलांना नंतर श्राद्ध करण्यापेक्षा, काही मुलं अशी असतात, आमच्या एका मिशनमध्ये घडलेली गोष्ट सांगतो. वडील गेल्यानंतर, सॉरी आई गेल्यानंतर एका मुलाने केस कापले, दुसऱ्या मुलाने कापले नाही. दुसऱ्या मुलाने ज्यांनी केस कापले नाही त्यांनी आईला आयुष्यभर सांभाळलं, आईचं शेवटपर्यंत सगळी सेवा केली. आणि गेल्यानंतर दुसरा जो भाऊ आहे, जो कधी फिरकला पण नव्हता आईचं आईला भेटायला, केस कापून लोकांना दाखवून दिलं की मी किती आईचा भक्त आहे. त्यामुळे तुम्ही केस कापता म्हणजे आईचा मृत्यू, आई वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर तुम्ही किती केस कापले, किती कावळ्याला नेऊन जेवण ठेवलं, त्याचा काहीही उपयोग नाही. म्हणून मी एकीकडे छानपैकी असं आलं होतं की श्राद्ध, आईचं श्राद्ध करायचं तर जिवंतपणी करा. जिवंतपणी श्राद्ध करायचं म्हणजे काय, आईवरची जी श्रद्धा आहे, श्राद्ध म्हणजे श्रद्धा, श्रद्धेने आई वडिलांचं जिवंतपणी करणं, ह्यालाच खरं श्राद्ध म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. आई वडील गेल्यानंतर त्यांना काय आवडतं ते कावळ्यांना घालायला कावळ्याला खायला घालण्यापेक्षा आई वडील जेव्हा जिवंत असतात तेव्हा आई वडिलांना ते खाऊ घालणं हे जास्त महत्वाचं आहे. आई वडिलांची माफी मागायची असेल ती जिवंतपणी मागितली बरी. आई वडील गेल्यानंतर माफी मागून काही उपयोग नाही. आई वडिलांबद्दल चांगलं नंतर बोलण्यापेक्षा आई वडील जिवंत असताना आई वडिलांचं कौतुक करणं, आई वडिलांना चांगलं करणं हे जास्त महत्वाचं असतं. म्हणून आपल्याकडे श्राद्ध आपण करतो, श्राद्धचा अर्थ खरं म्हणजे श्रद्धा आहे, लक्षात ठेव, संबंध जर श्रद्धेशी येतो. म्हणून श्रद्धा जर असेल तर ती जिवंतपणी पण असली पाहिजे, आणि जिवंतपणीच आपण आई वडिलांचं जे काही करता येण्यासारखं आहे ते आपण केलं पाहिजे, तरच आपण आई वडिलांना कृतज्ञ राहू शकतो. पण जनरली आपण आज बघितलंय मुलांना वेळच नसतो आई वडिलांसाठी, आई वडिलांना किंमतच नसते कोणाची, फक्त गरज वाटते तेव्हा आई वडिलांना बोलवतात. घरामध्ये मुलं सांभाळायचं असेल तर आई वडिलांना बोलवणार. आता काही काही लोक अमेरिकेला गेलेले असतात, मुलांना सांभाळण्यासाठी आई वडिलांना बोलवतात.
त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, आई वडिलांना बोलायचं याच्याबद्दल, पण आई वडिलांची कृतज्ञता सतत पाहिजे, कामापुरती असता कामा नये हे मला सांगायचं आहे. कृतज्ञता ही जी आहे ना आपल्याला व्यक्त करता आली पाहिजे, नाही तर नुसतं कृतज्ञ आहे मी आई वडिलांची किंवा मी याची कृतज्ञ आहे एवढा उपयोग नाही. कृतज्ञता व्यक्त कशी करायची, तर कृतज्ञता व्यक्त करण्याचा एकच मार्ग, तो म्हणजे प्रेम देणं. कारण कृतज्ञ असणं आणि दिसणं ह्याच्यामध्ये फरक आहे. कृतज्ञता व्यक्त कशी करायची, प्रेम देऊन, दुसऱ्यांना आनंद देऊन, दुसऱ्यांचं कौतुक करून, दुसऱ्यांना शुभेच्छा देऊन, दुसऱ्यांना मदत देऊन तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. नाहीतर मी नुसतं आई वडिलांची कृतज्ञ आहे आणि आई वडिलांना कुठलीच मदत करायची नाही ह्याला कृतज्ञता म्हणत नाही. त्यामुळे कृतज्ञता असणं आणि दिसणं दोन्ही व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही कृतज्ञ आहात हे तुम्हाला त्यांना दिसलं पण पाहिजे, त्या लोकांना त्यांच्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात त्यांना ते कळलं पण पाहिजे की तुम्ही कृतज्ञ आहात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सतत प्रेम द्यायला पाहिजे आणि आनंद दिला पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, शुभेच्छा दिल्या पाहिजे त्यांना आणि त्यांच्यासाठी काही ना काहीतरी केलं पाहिजे हे लक्षात ठेवा. म्हणून ह्या कृतज्ञतेचं व्यक्त रूप म्हणजे दुसऱ्यांना प्रेम देणं. आता आपण कुटुंबाकडे वळूया, कारण मला अशी बरीच लेटर यायला लागलेली आहेत की कौटुंबिक सौख्य किंवा फॅमिली ही जी व्यवस्था आहे ह्याच्यामध्ये आपण कसं वागलं पाहिजे जेणेकरून प्रत्येकाचा मान राखला जाईल आणि प्रत्येकाला आपली रिस्पॉन्सिबिलिटी बघता येईल, त्याच्याकडे नंतर मी येणारच आहे. पण सुरुवातीला मी 5 गोष्टी महत्त्वाच्या सांगतो. तुम्हाला जर कुटुंबामध्ये जर प्रेम द्यायला पाहिजे असेल तर 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट म्हणजे सहवास, दुसरी गोष्ट म्हणजे स्पेस, तिसरी गोष्ट म्हणजे स्पर्श, चौथी गोष्ट म्हणजे संवाद आणि पाचवी गोष्ट म्हणजे सन्मान. ह्या 5 गोष्टी तुम्ही जेव्हा देता तेव्हा तुम्ही प्रेम व्यक्त करतात, फॅमिलीबद्दल म्हणा कोणाबद्दलही ह्या 5 गोष्टी महत्त्वाच्या असतात. आता कुटुंबामध्ये बघा, आपण आता करिअरच्या मागे असतो, नवरा बायको दोघेही करिअरच्या मागे असतात, मग त्यांना वेळ देता येत नाही. सहवास म्हणजे काय, आपला सहवास आपल्या मुलांना लाभला पाहिजे, आपला सहवास आई वडिलांना लाभला पाहिजे, आपला सहवास आपल्या बायकोला किंवा नवऱ्याला लाभला पाहिजे. हा सहवास लाभल्याशिवाय प्रेम देता येत नाही, लक्षात ठेवा. प्रेम व्यक्त करण्याचं महत्त्वाचं म्हणजे सहवास. सहवासातनं प्रेम निर्माण पण होतं आणि सहवासातनं ब्रेकअप पण तेच होतं. म्हणजे ब्रेकअप आणि मेकअप दोन्ही सहवासामधूनच होत असतं. म्हणून सहवास हा हवा हवासा वाटला पाहिजे. म्हणून सहवास म्हटलेला आहे हा कसा पाहिजे, हवा हवासा वाटला पाहिजे, मग त्याच्यातनं ब्रेकअप होत नाही. म्हणून तुम्ही जेव्हा सहवास आपल्या बायकोला देता किंवा बायको नवऱ्याला देते किंवा तुम्ही तुमच्या फॅमिलीला देता, तो सहवास आपण असा दिला पाहिजे की लोकांना तो हवा हवासा वाटला पाहिजे. म्हणजे काय सहवास, म्हणजे तुम्ही वेळ देणं. आज वेळ ही गोष्टच खूप कठीण झालेली आहे. बाकी सर्व काही आम्ही देऊ शकतो पण वेळ देऊ शकत नाही असं आई वडील म्हणतात. आणि मग ते वेळेच्या बदली काहीतरी वेगळ्या गोष्टी देतात. फॉर एक्झाम्पल, ज्या आई वडिलांना भरपूर पैसे कमवत आहेत त्यांना मुलांना वेळ देता येत नाही, त्यामुळे ते मुलांना काय देतात, किमती वस्तू घेऊन देतात त्यांना खुश करण्यासाठी. म्हणून त्यांना प्रत्येक वेळेला त्यांनी काही मागितलं की लगेच त्यांना आणून देतात. का तर त्यांना कुठेतरी गिल्टी वाटत असतं की आपण दोषी आहोत, आपण त्यांना सहवास देत नाही आहे, आपण जेवढा वेळ द्यायला पाहिजे तेवढा देत नाही. म्हणून त्या वेळेच्या बदली ते गिफ्ट देतात. अशाने काय होतं, त्यांना सगळ्या गोष्टी मागायची सवय होते आणि तुम्ही ते पुरवत राहता आणि त्याच्यातनं माणूस हट्टी बनतो हे लक्षात ठेवा. म्हणजे हळूहळू ही मुलं हट्टी बनायला लागतात, त्यांना पैशाची किंमत नसते. बघा किती गोष्टी होतात आपण वेळ न दिल्यामुळे. आणि वेळेच्या बदली आपण जेव्हा गिफ्ट देतो तेव्हा त्या मुलांना असं वाटतं की आपल्याला हवं ते मिळू शकतं आणि हवं ते आपण मिळवू शकतो आई वडिलांकडनं. त्याच्यातनं हट्टीपणा निर्माण होतो.
श्रेयीन चंग करण्याची वृत्ती निर्माण होते आणि ह्या गोष्टीतनंच मुलं बिघडत जातात. लक्षात ठेवा, मुलं बिघडत जातात. म्हणून तुम्ही करिअर करताना मुलांना, आपल्या मुलांना, आई वडिलांना आपला वेळ देणं हा खूप महत्त्वाचं आहे. आणि वेळ देणं म्हणजे घरी बसून राहणं नाही. काही लोक असतात, मी घरी संबंध दिवस आहे म्हणजे वेळ देणं नाही. वेळ देणं म्हणजे त्यांना सहवास देणं, त्यांच्याशी बोलणं. म्हणून मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या की स्पर्श हा महत्त्वाचा असतो, संवाद साधणं हा तितकाच महत्त्वाचा असतो, आणि सन्मान ठेवणं आई वडिलांचं हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्हाला कुटुंबामध्ये जर सगळं चांगलं चांगलं व्हायला पाहिजे असेल, सौख्य पाहिजे कुटुंबामध्ये, तर तुम्हाला ह्या पाच गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणून त्याच्यामध्ये मी पहिली गोष्ट आज घेतली ती म्हणजे सहवास, म्हणजेच तुम्हाला वेळ देता आला पाहिजे. आज काय झालं माहिती आहे, हे अशी मी सांगितल्याप्रमाणे वेळ न दिल्यामुळे मुलं दुसरीकडे सहवास त्यांचा निर्माण व्हायला लागतो, ते दुसरीकडे सहवास घ्यायला लागतात आणि आई वडिलांपासून ते लांब जायला लागतात. त्यामुळे पुढे काय होतं, त्यांचं मित्रमैत्रिणी किंवा दुसरी माणसं यांच्यावर त्यांचा विश्वास वाढत जातो, ते त्यांना आधार वाटत जातात आणि आई वडील आपले आधार वाटत नाही. आई वडील म्हणजे फक्त पैसे पुरवणारी एक काय म्हणतात, एक पुरवणारी गोष्ट आहे एवढं त्यांचं आई वडिलांपुरती प्रेम राहतं. आणि पुढे ते मग आई वडिलांना विचारत नाहीत नंतर. आणि मग आई वडिलांना असं वाईट वाटतं की मुलं आम्हाला विचारत नाहीत, आम्ही मुलाने एवढं दिलं म्हणजे पैशाच्या गोष्टी दिल्या आणि मुलं आम्हाला विचारत नाही. म्हणून लहान मुलांना नुसतं पैसे नको असतात, नुसतं गिफ्ट नको असतात, तुमचं प्रेम पाहिजे असतं, तुमचा वेळ पाहिजे असतो. एक लक्षात ठेवा, तुमचा वेळ पाहिजे असतो. म्हणून तुम्ही जेवढं मुलांना जवळ घ्याल, स्पर्श घ्यायला, स्पर्शाचं खूप महत्त्व आहे. तुम्ही मुलांना जेवढं जवळ घ्याल तेवढं मुलांना तुमच्याबद्दल विश्वास वाटायला लागेल, तुमचा आधार वाटायला लागेल. जवळ घेणं म्हणजे काय असतो, तुम्ही जेव्हा आई वडिलांना जवळ घेतात तेव्हा आई वडिलांना आधार असतो की माझा मुलगा मला आधार आहे, हा त्याच्यातनं विश्वास व्यक्त होत असतो. म्हणून लहान मुलांना तुम्ही जेव्हा जवळ घेता तेव्हा लहान मुलांना असं वाटतं की माझे आई वडील माझा भक्कम आधार आहे, हा आधार त्या स्पर्शातनं व्यक्त होत असतो. म्हणून स्पर्शाचं महत्त्व खूप आहे. पण आपलं काय होतं माहिती आहे, आपल्याला ह्या गोष्टीला वेळच नसतो. आणि आपण, मी मगाही सांगितलं, घरी जरी आपण बसलेलो असेल तरी ईमेलवर असतो, नाहीतर व्हॉट्सअपवर असतो, नाहीतर फेसबुकवर असतो. आज तर अशी परिस्थिती झाली की नवरा बायको हातात मोबाईल, बायकोच्या हातात मोबाईल, मुलांच्या हातात पण मोबाईल, कोणी कोणाशी बोलत नसतं. संवाद ही गोष्ट निघूनच गेलेली आहे आयुष्यामधनं. आता सगळं चॅटिंगवर आलेलं आहे, संवादाची रूपांतर चॅटिंगवर झालेलं आहे. फ्रेंडशिप ही सोशल मीडियावरच झालेली आहे, एकमेकांना भेटणंच होत नाही आहे. म्हणून सहवासाचा अर्थ भेटणं एकमेकांना, एकमेकांच्या जवळ राहणं याला खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्ही जितके जवळ राहाल तितके जवळ याल, हे लक्षात ठेवा. नुसतं तुम्ही म्हणाल की मी ईमेल लिहिला, फोन केला, त्यांनी काय होत नाही. आई वडिलांना एक फोन केला बरं वाटेल आई वडिलांना, पण तू जेव्हा जाऊन त्यांना भेटतो, त्यांना एक जवळ मिठी मारतो आई वडिलांना, तेव्हा आई वडिलांना बरं वाटतं, एक लक्षात ठेवायचं. आई वडिलांना तुमच्याकडनं काहीही नको असतं, आई वडिलांना फक्त प्रेम हवं असतं. तर आज काय झालं आहे, पैशाच्या मागे इतके झालेले आहेत की आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की गरिबांची मुलं अनाथाश्रमात आणि श्रीमंताचे आईबाप वृद्धाश्रमात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून तुम्ही जेव्हा आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात तेव्हा आई वडिलांकडनं ब्लेसिंग्स मिळतील अशी अपेक्षा करू नका. म्हणून आई वडिलांच्या ब्लेसिंग्स खूप महत्त्वाचे असतात आणि या तुम्हाला कधी मिळतात, तुम्ही आई वडिलांना प्रेम दिलं तर. आई वडिलांनी जे आयुष्यभर तुमच्यासाठी कष्ट केलेले असतात तिथून आई वडिलांची एकच अपेक्षा असते की मुलांनी आपल्याला प्रेम दिलं पाहिजे, सुनेनी आपल्याला प्रेम दिलं पाहिजे. त्यांना वस्तू नको असतात, त्यांना वस्तूमध्ये इंटरेस्ट नसतो, त्यांना तुमचा वेळ, तुमचा स्पर्श,
तुमचं प्रेम याच्यामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट असतो. म्हणून ह्या गोष्टी न देता तुम्ही काहीही दिलं तरी काही उपयोग नाही हे लक्षात ठेवायचं. म्हणून वेळेची किंमत तुम्ही कधीच करू शकत नाही. म्हणून आजची मुलं हळूहळू इतकी भोगवादी व्हायला लागलेली आहेत, त्यांना हट्टी व्हायला लागलेली आहेत की त्यांचं दोघांचं मग पुढे लग्न झाल्यानंतर पटत नाही. मध्ये एक गोष्ट आली होती की एक चांगला मुलगा कष्टाने वरती आलेला आणि खरंच सुसंस्कृत मुलगा, चांगला शिकलेला मुलगा, त्याने एका मुलीशी लग्न केलं. लग्न झाल्यानंतर त्यांनी आपला सगळा पगार मुलीकडे आणून बायकोकडे आणून दिला. बायकोने तो 3-4 दिवसाच उडवला शॉपिंग करून. त्याच्यानंतर तो हैराण झाला. तो बोलला मी एवढं कष्ट करून आणले, तू 3-4 दिवसात उडवते म्हणजे काय, थोडं तुला 1 महिना ते वापरला पाहिजे पगार नीट. तर ती बोलली असं मला सवय नाही म्हणून. आणि तिने जाऊन आई वडिलांना कंप्लेंट केली की मला पैसे कमी पडतात. तर आई वडिलांनी उलट तिला समजावून सांगण्याच्याऐवजी आई वडिलांनी जावयालाच सांगितलं, तुम्ही काही काळजी करू नका, कमी पडलं तर आम्ही देऊ. जावई स्वाभिमानी होता. जावई बोलला कमी पडणार नाही, तू हिला तुम्हाला हिलाच घेऊन जा आणि मला घटस्फोट द्या. सांगायचा मुद्दा काय, त्या मुलीचा दोष नाही, मुलगी हट्टी का बनली, आई वडिलांनी तिला प्रेम न देता फक्त गिफ्ट दिल्या, शॉपिंगसाठी उद्युक्त केलं. त्यामुळे तुम्ही बाकीच्या गोष्टी दिल्याच पाहिजे, ते देण्याबद्दल मी म्हणत नाही, पण ते देऊन तुम्ही जर प्रेम दिलं नाही तर तुम्हाला काही उपयोग नाही, लक्षात ठेवा. म्हणून स्पर्शाचं महत्त्व, सहवासाचं महत्त्व खूप आहे. वेळ देणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. अशी एक गोष्ट वाचली होती मध्ये, एका लहान मुलानी आपल्या वडिलांना विचारलं तुमचा तासाचा पगार किती. त्याने उत्तर दिलं माझा तासाचा पगार 1000 रुपये. त्याने आपल्या किटी बँकमधनं 1000 रुपये काढले आणि नेऊन आपल्या बाबांना दिले की 1000 रुपये घ्या आणि मला 1 तास द्या तुमचा. ह्याच्यातनं तुम्हाला मुलांची वृत्ती, मनोवृत्ती काय असते, वडिलांनी किती वेळ देणं महत्त्वाचं असतं. म्हणून वेळ तुम्ही कमी द्या, मी असं म्हणत नाही की वेळ खूप देता येईल. आजकालची जी परिस्थिती आहे की एवढे बिझी असतात, कारण तुम्ही पैशाच्या मागे नाही लागला तरीसुद्धा तुम्ही जेव्हा नोकरी करता, बिझनेस करता, तेव्हा तुम्हाला 24 तास काम करायला लागतं. ह्याच्याबद्दल माझी ना नाही आहे, पण त्याच्यातनं थोडा वेळ काढून तो वेळ आपण मुलांना दिलाच पाहिजे, बायकोला दिलाच पाहिजे, आईवडिलांना दिलाच पाहिजे. मग तो कसा काढायचा हे तुम्ही ठरवा. काढायचं आहे नक्की, काढला हा पाहिजेच. आणि वेळ काढणं म्हणजे नुसतं घरी येऊन बसणं नाही, तुम्ही त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांना जवळ घेणं, त्यांना बरोबर घेऊन कुठे जाणं, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नाहीतर नुसते घरी येऊन बसले आपले आणि काही नाही, वेळ दिला तर काय उपयोग नाही. म्हणून कृतज्ञता व्यक्त करण्याचा सर्वात सोपा आणि खरा मार्ग तो म्हणजे प्रेम देणं, दुसऱ्यांना आनंद देणं, हाच एकच मार्ग आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणून हा जो सहवास हा शब्द मी जो वापरलाय तो हवा हवासा. तुम्ही घरी असल्यानंतर मुलांना असं वाटलं नाही पाहिजे की बाबा घरी येत ना कटकट आहे, बाबा बाहेर पडलेले बरे, आई वडील बाहेर गेलेले बरे, असं लोक मुलांना वाटता कामा नये. म्हणून तुम्ही घरी असल्यानंतर तो सहवास त्या मुलांना आई वडिलांना हवा हवा असा वाटला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रेम देता आलं पाहिजे. मग हे प्रेम द्यायचं कसं, तर तुम्ही तो स्पर्श मी सांगितलं, नंतर तुम्हाला एक स्पेस देणं. स्पेस आता एक बायकोच्या बाबतीत स्पेस देणं खूप महत्त्वाचं असतं, कारण प्रत्येक माणसाची आवड निवड वेगळी असते. व्यक्ती तितक्या प्रकृती म्हटलेला आहे. त्यामुळे दोन माणसाचा विचार, दोन माणसाच्या आवडी, दोन माणसाची सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात हे लक्षात ठेवायचं. मग तिला तिची आवड जोपासायला द्यायची, तिला तिच्या मैत्रिणीबरोबर मजा करायला द्यायची, तिच्या मित्रमैत्रिणीवर जाऊ द्यायचं, ह्याला स्पेस देणं म्हणतात. नाहीतर सतत तिला जर घरी अडकून ठेवलं नवऱ्याला किंवा बायकोला, तर त्यांना त्यांचे मित्र जोपासता येत नाही, त्यांना त्यांच्या आवडी जोपासता येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाला स्पेस देणं हे खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येकाला आवड जपायला आपण मदत करणं. बायकोला समजा एखादी संगीताची आवड असेल,
गाण्याची आवड असेल तर नवऱ्याने तिला मदत केली पाहिजे की गाण्यासाठी तुला जे काय पाहिजे ती मदत केली पाहिजे. तुला आवडो न आवडो तिला तिची आवड जोपासणं हे तुझं काम आहे आणि त्याच्यासाठी तिला वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ह्याला स्पेस म्हणतात. तिला पुढे शिकायचं असेल तिला आणि काय करायचं असेल तर तिला करू देणं आणि त्या करू देण्यासाठी तिला पूर्णपणे मदत करणं ह्याला खूप महत्त्व आहे. समजा बायकोला संगीताची आवड असेल तर आपण तिला तुम्हाला असो वा नसो तिला आवड आहे म्हटल्यानंतर तिची आवड जपण्यासाठी तिला जर क्लासला जायचं असेल तिला त्याच्यामध्ये आणि काय शिकायचं असेल तर तेवढा तिला मोकळीक देणं तिला वेळ देणं हे आपलं काम आहे. नाहीतर पूर्णपणे ती संसारात एवढी गुंतून जाते की तिला आपल्या आवडीनिवडी जपता येत नाही. असं केल्याने मग त्यांना कंटाळा यायला लागतो सगळ्या गोष्टीचा. म्हणून आपण त्यांची आवड जपणं याला स्पेस देणं असं म्हणतात. हेच बायकोनी पण नवऱ्याला दिली पाहिजे किंवा त्यांच्या मित्रमैत्रिणी असतात. बायकोची मित्रमैत्रिणी असतात नवऱ्याची मित्रमैत्रिणी असतात त्यांना सुद्धा त्यांच्या मित्राबरोबर मजा मारायला मित्राबरोबर जाण्यासाठी आपण अलाव केलं पाहिजे. नाहीतर सतत आपलं बायको आणि नवरा एकत्र असलं तर त्यांना सुद्धा कधी कधी त्याच्यातनं कंटाळा येऊ शकतो. म्हणून हा जो स्पेस देणं आहे ना हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपल्या आईवडिलांना पण आणि मुलांना पण त्यांच्या आवडी त्यांना जपायला मदत करणं ही खूप गरजेची गरज. आजकाल काय झालं माहिती आहे स्वतःचं करिअर ओरिएंटेड असतातच आणि मुलांना पण अभ्यासाशिवाय त्यांना काही करायला देत नाहीत. अभ्यासाच्या मागे लागायला सांगतात डॉक्टर हो म्हणजे डॉक्टर व्हायलाच लावायला पाहिजे तू म्हणजे असं ते कंपल्शन करतात मुलांवर. त्यामुळे मुलं बहरत नाहीत खरं म्हणजे. कारण प्रत्येक माणसामध्ये काहीतरी स्किल असतं हे लक्षात ठेवा. आणि ते स्किल जर तुम्ही पुढे त्याला स्किलला महत्त्व दिलं तरच तो त्या आवडीने पुढे जाऊ शकतो. म्हणून प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी चांगलं असतं काहीतरी करण्याची वृत्ती असते. त्यामुळे त्याला आपण खतपाणी घालून त्याला पुढे त्याच्यात नेणं हे खूप गरजेचं असतं. कारण आपण आहे ना आई वडील म्हणून मुलांवर खूप कंपल्शन्स करतो की तुम्ही हे नाही करता कामा ते नाही करता कामा. त्यामुळे मुलं कोमेजून जातात लक्षात ठेवा. म्हणून स्पेस मुलांना पण दिली पाहिजे. अभ्यास करणं महत्त्वाचं आहे पण त्याच्यावर त्यांच्या ज्या आवडी आहेत त्यांना त्या आवडी जपायला देणं. असं जर तुम्ही केलं ना तर घरामध्ये एक सुंदर वातावरण राहतं. नाहीतर मग सगळेच कंटाळलेले सगळे दुर्मुखलेले चेहरे ह्याच्यातनं मजा येत नाही. घरामध्ये कसा आनंदी आनंद पाहिजे. घरामध्ये जरा पण दुःख असतं कामा नये. आणि हे कधी होईल प्रत्येकजण कृतज्ञ असेल ना एकमेकाबद्दल तर त्याच्या मनात सतत भावना असेल की मी आईवडिलांबद्दल कृतज्ञ तिला मी आनंद दिलाच पाहिजे. म्हणून आम्ही नेहमी एक कृतज्ञतेची डायरी ठेवायला सांगतो. कारण का असं मी मगाही सांगितलं विसर हा आपल्या पाचवीला पुजलेला आहे. आपल्याला देवाचा पण विसर असतो आणि आपल्याला सर्वच गोष्टीचा विसर असतो. म्हणून हा विसर होऊ नये सतत आठव राहावा म्हणून प्रत्येकाने एक डायरी ठेवली पाहिजे आणि रोज त्याच्यामध्ये आपण किती लोकांना आनंद दिला आणि आपल्याला किती लोकांनी आनंद दिला आपण किती लोकांसाठी कृतज्ञ राहिलं पाहिजे. आज जनरल म्हणत नाही आज आज आपल्याला फुल दिवसामध्ये रात्री लिहायचं की किती लोकांनी आपल्याला मदत केली आणि काय मदत केली थोडक्यात लिहून ठेवायचं आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची. आणि आपण किती लोकांना आनंद दिला कारण कृतज्ञता पुन्हा व्यक्त केली पाहिजे आपल्याला. म्हणून आपण दुसऱ्यांना किती आनंद दिला हे पण लिहून ठेवलं पाहिजे. मिनिमम 3 व्यक्तींना तरी आपण आनंद देता आला पाहिजे दिवसातनं. मॅक्झिमम कितीलाही द्या. म्हणून आपण रोज आता संकल्प करूया नववर्षाला की प्रत्येकाने आपल्या डायरी मेंटेन करायची. कृतज्ञतेची डायरी ही जर तुम्ही मेंटेन केली तर तुम्हाला आठव सतत राहील. तुम्ही रोज विचार कराल की आज दिवसाच्या शेवटी तुम्ही विचार केला मला आज कोणी कोणी मदत केली. हा विचार करणं म्हणजेच तुम्हाला खूप आनंददायी गोष्ट आहे लक्षात ठेवा. आपण किती लोकांना मदत केली मग आपल्याला कळतं आपण किती लोकांना मदत केली की केलीच नाही आज कोणाला. आणि मग ती करण्याची वृत्ती निर्माण होते. कारण रोज जायचं असतं मग आपल्याला वाटतं आज काहीतरी आपण करूया
आणि हे आनंद देत राहिलो ना आपण, की घरामध्ये सुद्धा आनंदी आनंद, ऑफिसमध्ये सुद्धा आनंदी आनंद लक्षात ठेवा. कारण हे मी जे सांगितलं, सहवास, स्पर्श, संवाद, सन्मान, स्पेस, या सगळीकडे महत्त्वाचे असतात. तुमचे जे सबॉर्डिनेट असतात त्यांना पण तुमचा सहवास पाहिजे असतो, पण आपले सहवास देण्याची पद्धतच विचित्र आहे. आपण सहवास देतो म्हणजे नकोसा वाटला पाहिजे लोकांना, हा न आलेला बरा आज, असं आपल्याला परिस्थिती असते. म्हणून सहवास हा हवावासा वाटणं खूप गरजेचं आहे. पुढे मी याच्यावर बोलणारच आहे, हळूहळू आपण याच्यावर बोलूया की ह्या पाच गोष्टी जर आपण केल्या तर कुटुंबामध्ये आनंदी आनंद, हे मी तुम्हाला गॅरंटी देतो, गॅरंटी आनंदाची. म्हणून आत्ताच आपलं दिवाळी संपलेली आहे, नवं वर्ष आपलं पुढलं फुल सगळं वर्ष तुमच्यासाठी आनंदाचं जावं, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे, तुम्हाला ती आरोग्याची जावो संपूर्ण वर्ष आणि पुढली सर्व वर्ष, असं सद्गुरूंच्या प्रार्थना करतो आणि संपवतो.